राजकीय पक्षांना किती भरघोस उत्पन्न मिळतं याची एक आकडेवारी समोर आलेली आहे. 2019-20 या वर्षामध्ये राजकीय पक्षांना कॉर्पोरेट क्षेत्राकडून एकूण 922 कोटींच्या देणग्या मिळाल्यात. यामध्ये पहिला नंबर लागतो तो भाजपचा. भाजपला या वर्षात 702.40 कोटी देणग्या मिळाल्यात, तर काँग्रेसला 133 कोटी रुपये मिळाले. तिसऱ्या क्रमांकावर आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. पुणे महापालिका हद्दीमध्ये नव्यानं समाविष्ट झालेल्या मांजरी गावासह इतर 23 समाविष्ट गावांमध्ये पाणीपुरवठा सुरक्षित व्हावा यासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेसनं आंदोलन केलंय. ऐन उन्हाळ्यात पाणी नसल्यानं नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत, मात्र पुणे महापालिकेकडून आता अपेक्षित प्रतिसाद मिळत नाहीये असा आरोप या 23 गावांमधील रहिवाशांकडून केला जातो. नागपूर जिल्ह्यात उष्माघाताचे रुग्ण वाढले आहेत. नागपुरात मार्च पासून उष्माघाताच्या 26 रुग्णांची नोंद झाली आहे, तर नागपूर विभागातील 6 जिल्ह्यांमध्ये यंदा उष्माघाताचे 31 रुग्ण आढळून आले आहेत. नागपुरात उष्माघातामुळे 2 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती प्राथमिक तपासातून समोर आली आहे. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुंबई शहराला जुलै महिन्यापर्यंत पुरेल इतका पाणी साठा तलावांमध्ये आता शिल्लक आहे. विशेष म्हणजे शहराला दररोज सर्वाधिक 1850 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा करणाऱ्या भातसा तलावामध्ये आजही 39.47% पाणी साठा शिल्लक आहे. त्यामुळे यंदा मुंबईकरांना उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईच्या संकटाला सामोरं जावं लागणार नाहीये. तर आज पुन्हा एकदा इंधन दरवाढीचा भडका उडालाय. मुंबईत पेट्रोल 84 पैशांनी तर डिझेल 85 पैशांनी वाढलंय. त्यामुळे पेट्रोलचे दर 119.67 रुपये गेले, तर डिझेलचे दर हे 103.92 रुपये पोहोचले. वाढत्या महागाईमुळे आता हॉटेलमध्ये खाणंही महागणार आहे. त्या काही दिवसांमध्ये तुमचं हॉटेलचं बिल हे 5 ते 10% वाढू शकतं. गॅस, खाद्यतेल, खाद्यपदार्थ असं सगळंच महाग झाल्यानं आता हॉटेल मालकांना मोठा आर्थिक फटका बसतोय. व्यावसायिक सिलेंडरचे दर 264 रुपयांनी वाढलेले आहेत आणि त्यामुळेच 19 किलोच्या सिलेंडरची किंमत थेट 2400 रुपयांवर गेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागात अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. सोमवारी रात्री अवकाळी पावसानं हजेरी लावली होती, यावेळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. सांगलीत वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे घराची भिंत कोसळली आहे. या दुर्घटनेत एक वृद्ध ठार झालाय. कवठे महांकाळ तालुक्यातील घोरपडी परिसरात ही दुर्घटना घडली. अवकाळी पावसानं 75 वर्षांच्या महादेव टेंगले यांचा जीव घेतला. सांगली जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका बेदाण्याला बसलाय. घोरपडी इथं वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं बेदाण्याच्या शेडचे पत्रेच उडून गेल्या, त्यामुळे बेदाण्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. वाशिमच्या शेलू बाजार इथल्या योगेश सावके या शेतकऱ्यानं 1 एकर शेतामध्ये हिरव्या मिरचीचं विक्रमी उत्पादन घेतलं. आजपर्यंत 6 लाख रुपये निव्वळ नफा मिळवलेला आहे, तर आणखी 2 लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे. हिंगोलीच्या संत नामदेव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीची विक्रमी आवक झाली. एकाच दिवसात 6,500 क्विंटल हळद खरेदी करण्यात आली आहे. खरेदी केलेल्या हळदीचा 8,000 रुपयांपेक्षा जास्त दर मिळालाय, यामुळे हळद उत्पादक शेतकरी मारामाल झाला. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील ढोणी इथल्या एका शेतकऱ्यानं पक्ष्यांना हकलण्यासाठी देशी जुगाड केलाय. यानं आपल्या शेतामध्ये उन्हाळी ज्वारीचं पीक घेतलंय, मात्र पीक काढणीला आल्यानंतर पक्षी मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान करत होते. या पक्ष्यांना हकलण्यासाठी त्यांनी घराचे पाण्याचे हंडे जे आहेत ते वापरले. पंढरपूर आणि परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालंय, तर भाजीपाल्यांचंही मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे 2 एकरावरील दोडका भुईसपाट झालाय, त्यामुळे शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान झालंय. धुळ्याच्या साक्रीमधील शेवाळी गावालगत असलेल्या धरणाचा दरवाजा अज्ञातांनी कुलूप तोडून उघडलाय, त्यामुळे धरण परिसरामध्ये असलेल्या जवळपास 15 ते 20 एकराहून अधिक शेतात पाणी शिरलंय. शेतात असलेल्या उभ्या पिकामध्ये पाणी शिरल्यानं सोयाबीन, कांदा, मका या पिकांचं मोठं नुकसान झालं. नांदेडमध्ये यंदा टरबूजाला चांगला भाव मिळत असल्यानं टरबूज उत्पादक शेतकरी आनंदित झालाय. इथल्या टरबूजाला तेलंगणा, कर्नाटकामध्ये देखील मोठी मागणी आहे. लॉकडाऊनमुळे 2 वर्षांपासून टरबूजाची मागणी कमी झाली होती, मात्र यंदा टरबूजाची मागणी वाढली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना भाव देखील चांगला मिळतोय. जळगाव जिल्हा पूर्णतः कोरोनामुक्त झालेला आहे. जिल्ह्यामध्ये नवा एकही रुग्ण सापडलेला नाहीये. सक्रिय असलेले 4 रुग्ण देखील बरे झाल्यानं सक्रिय रुग्णसंख्या आता 0 आली आहे. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून एकही नवा रुग्ण समोर आलेला नाही.
जिल्ह्यात गेल्या 2.5 वर्षांपासून खोदून ठेवलेल्या राष्ट्रीय महामार्गाचं काम हे अद्याप पूर्ण झालेलं नाहीये, त्यामुळे रखडलेला हा राष्ट्रीय महामार्ग आता मृत्यूचा सापळा बनतोय। याच रस्त्यावर आतापर्यंत शेकडो अपघातही झाले आहेत, यामध्ये 32 निष्पाप लोकांचे बळी गेले आहेत, शेकडो जणांना अपंगत्व आलं। पोलीस दलात 30 वर्ष सेवा बजावलेल्या आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर 3 वर्ष काम केलेल्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यात येणार आहे। याबाबतची कार्यवाही सुरू झाली असून यामुळे मुंबईसह राज्यभरातील हजारो सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हे आता फौजदार होणार आहेत। यवतमाळमध्येच देखील आता हेल्मेट सक्ती करण्यात आलेली आहे। यवतमाळचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी याबाबतचे आदेश दिले आहेत, तसंच हेल्मेट न वापरणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली जाणार आहे। रत्नागिरीतील वेत्य तिवरे समुद्र किनाऱ्यावरून जवळपास 200 कासवांची पिल्लं समुद्राच्या दिशेने झेपावली आहेत। वेत्य तिवरे किनाऱ्यावर 900 अधिक अंड्यांचं संवर्धन करण्यात आलं होतं, यातील 200 कासवांची पिल्लं समुद्राच्या दिशेने झेपावली आहेत। बुलडाण्याच्या देऊळगाव मध्ये आता परंपरेनुसार कुस्त्यांची दंगल भरवण्यात आलेली आहे। महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यासह मध्य प्रदेशातील असंख्य नामवंत मल्ल्यांनी कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात हजेरी लावली होती। या कुस्त्यांची दंगलीमध्ये तब्बल 2.25 लाख रुपयांची जंगी लूटही करण्यात आली आहे। एमएमआरडीएच्या माध्यमातून मुंबई महानगर क्षेत्रात पुढील 20 वर्षांच्या वाहतुकीचं नियोजन लक्षात घेऊन सुमारे 500 किलोमीटरचे मेट्रो जाळं उभारण्यात येणार आहे। नव्या 25 मार्गिकांमुळे आगामी काळात मेट्रो ही मुंबईची नवी जीवनवाहिनी म्हणून नावारूपास येण्याचे संकेत आहे। समता एक्सप्रेस मधून गांजाची तस्करी करणाऱ्या 2 आरोपींना रेल्वे पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे। अरविंद गडेकर आणि राजू अमाते अशी त्यांची अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत। त्यांच्याकडून तब्बल 12 किलो गांजा जप्त करण्यात आला। याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत। ऑनलाईन तलवारी मागवणाऱ्या आणखी एका तरुणाला औरंगाबाद पोलिसांनी अटक केलेली आहे। त्याच्याकडून 1 तलवारही जप्त करण्यात आली आहे। आठवडाभरामध्ये तब्बल 41 तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत। या प्रकरणी आता 7 जणांसह एका कुरिअरच्या मॅनेजरला अटक करण्यात आली आहे। पुण्याच्या जुन्नर मधला एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय। बैलगाडा शर्यत सुरू असताना घोडेस्वार अचानक घोड्यावरून पडला, मागून बैलांच्या 2 जोड्या धावत येत होत्या। अनेकांना वाटलं होतं घोडेस्वाराचं काही खरं नाही, मात्र सरच्या राजानं अलगत उडी घेतली आणि घोडेस्वाराला साधं खरचटूही दिलं नाही। लातूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील गलथान कारभार पुन्हा एकदा समोर आला। एचआयव्हीग्रस्त व्यक्तीचा मृतदेह शीतगृहात न ठेवता एका बंद खोलीत ठेवला होता, यावरून मृतांच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केला। बीड जिल्ह्यात वाळू माफियांनी पोलीस अधीक्षकांच्या पथकातील कर्मचाऱ्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घातला, यामध्ये एक कर्मचारी जखमी झाला असून त्यांना उपचारासाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। तर या कारवाईमध्ये 6 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले। चिकनच्या दुकानामध्ये काम करणाऱ्या 5 जणांनीच पोल्ट्रीचा टेम्पो चोरल्याचं उघड झालंय। पुण्याच्या कामशेत भागामध्ये हा प्रकार घडलेला आहे। जुना मुंबई पुणे हायवेवर काही दिवसांपूर्वीच पोल्ट्रीच्या टेम्पोवरती दरोडा पडला होता आणि यामध्ये जवळपास 1400 कोंबड्या आणि 3 मोबाईल चोरून गेले होते। पुण्याच्या उंड्री इथल्या युरो शाळेमध्ये आज पुन्हा एकदा गोंधळ झालाय। काही विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आलाय। शाळेच्या गेटवर शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर सोमवारी शाळेच्या गेटवर बाउन्सर्सना धक्काबुक्की केल्याचा आरोप पालकांनी केला होता आणि त्यानंतरच उपसंचालकांनी शाळेला भेटही दिली होती। बीडच्या परळीतील आंबेडकर नगरमध्ये शेळ्यांची चोरी झाली आहे। घरासमोर बांधलेल्या 12 शेळ्या अज्ञात चोरट्यानं पळवून नेल्या, त्यामुळे शेतकऱ्याचं तब्बल 72,000 नुकसान झालंय। मुंबई गुन्हे शाखेच्या युनिट 6 धारावी परिसरातल्या रेकॉर्डवरच्या 4 वॉन्टेड ड्रग्ज तस्करांना अटक केली आहे। त्यांच्याकडून 1,00,000 रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आले। शेख हा या टोळीचा म्होरक्या आहे। त्याच्यावरती मुंबईतल्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये डझनभरापेक्षाही अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत। नागपूरच्या धरमपेठ भागातील बिशॉप कॉटन शाळेमध्ये अज्ञातांनी तोडफोड केली आहे। यावेळी वर्गात घुसून अज्ञातांनी ही तोडफोड केली आहे। दरम्यान वर्गात दारूच्या बॉटल्सही आढळून आल्या। पुण्यात पुन्हा एकदा शाळेच्या बाउन्सर्सकडून पालकांना धक्काबुक्की करण्यात आल्याची घटना समोर आली आहे। पुण्यातील उंड्री इथल्या युरो शाळेतील सुरक्षा रक्षक आणि बाउन्सर्सना धक्काबुक्की केल्याचा आरोप पालकांनी केला आहे।
कोल्हापूर मधल्या शिरोली येथील संतप्त ग्रामस्थ आणि पालकांनी शाळेवर दगडफेक केली आहे। शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून विद्यार्थ्याने आत्महत्या केली होती। आर्यन बुडकर असे या विद्यार्थ्याचं नाव होतं। रात्रीच्या वेळी घरात घुसून मोबाईल चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात। त्यांच्याकडून चोरीचे मोबाईलही जप्त करण्यात आले। बुलडाण्याच्या जलालपूर मध्ये आयपीएल क्रिकेटवर सट्टा चालवणाऱ्या चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे। या आरोपींकडून क्रिकेट सट्ट्यासाठी वापरण्यात आलेले 12 मोबाईल, एक लॅपटॉप आणि इतर साहित्य असा एकूण 82,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला। प्रेम प्रकरणातून पंढरपूरच्या इंजिनियर तरुणाची पैठणीत आत्महत्या करण्यात आलेली आहे। त्यानं पंढरपुरामध्ये प्रेम प्रकरणातून एका उच्चशिक्षित तरुणाने ही आत्महत्या केलेली आहे। निखिल चांडोले असं त्याचं नाव आहे। अमरावती बडनेरा मार्गावरील नवाथे चौक येथील एका दुचाकीच्या शोरूम समोर सिमेंट काँक्रीटच्या मिक्सरनं जोरदार धडक देऊन एकाला चिरडले। या अपघातात युवकाचा जागीच मृत्यू झालाय। श्याम यादव असं या मृत युवकाचं नाव आहे। अहमदपूर तालुक्यातील सावरगाव इथं दोन सख्या भावांचा पंढरपूर मोहळ रस्त्यावरती झालेल्या अपघातात मृत्यू झालाय। सारोळे फाटा इथं एका धाब्यासमोर उभा असलेल्या ट्रकला मागील बाजूने धडक बसल्यानं या दोघांचा जागीच मृत्यू झालाय। दयानंद सूर्यवंशी आणि सचिन सूर्यवंशी अशी मृतांची नावं आहेत। अंबाजोगाई तालुक्यामध्ये असणाऱ्या घाट नांदूर मधील अपघातातील मृतांची संख्या आता 3 झालेली आहे। रमेश फुलारी यांचा रुग्णालयामध्ये नेत असताना मृत्यू झालाय। भरधाव कारच्या धडकेमध्ये हा अपघात झाला होता आणि हा अपघात सीसीटीव्हीत कैद झाला।